हीच आमची चंद्रभागा पांडुरंग विठेवरी उभा. सावंतवाडीतल्या विठ्ठल भक्तांची, सावंतवाडीकरांची हीच चंद्रभागा आहे. आणि या चंद्रभागेच्या समोर गेली 300-350 वर्ष आधी स्थापन झालेलं विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिरात सुद्धा आपण जाणार आहोत. अळवणी भटजींनी या ठिकाणी हे विठ्ठल मंदिर स्थापन करण्यासाठी खूप मोठा पुढाकार घेतला होता. त्यांचे वंशज आज आपल्यासोबत असणार आणि त्यांच्याकडनं ती माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण सावंतवाडीकरांची ही चंद्रभागा आहे. त्या चंद्रभागेच्या तीरावर आज आम्ही आलो, कारण आषाढी कार्तिकीच्या सप्ताहानंतर प्रति पंढरपूर मागे आपण पाहिलं सावंतवाडीचं. आणि हा सप्ताह संपल्यानंतर जे वारकरी आहेत, विठ्ठल भक्त आहेत, विठ्ठलाचे जे सेवक आहेत, ते याच चंद्रभागेच्या तीरावर येऊन, याच चंद्रभागेच्या काठी येऊन स्नान करतात. पालखी सोहळा देखील त्यानिमित्ताचा मोठा असतो. आणि या संदर्भातच जाणून घेण्यासाठी हा नेमका सोहळा कसा असतो, चंद्रभागेच्या काठावर आल्यानंतर देवांना स्नान कशा पद्धतीनं घातलं जातं, ही सगळीच माहिती देण्यासाठी ह्या सावंतवाडी नगरीचे एक माजी नगरसेवकांपेक्षा एक देवभक्त आणि त्यातले विठ्ठलाचे एक सेवक, जे विठ्ठल सेवेत त्यांनी आपलं जीवन पूर्णपणे आतापर्यंत वाहून दिलेलं आहे, जसे सुरेंद्र बांदेकर माझ्यासोबत आहेत. आपण चंद्रभागेच्या तीरी आहोत आणि जो काही स्पर्श पाहायला होतोय खालनं, अगदी पंढरपुरात आल्यासारखं वाटतंय, चंद्रभागेच्या तीरावर आल्यासारखं वाटतंय. नमस्कार. काय सांगाल या चंद्रभागेबद्दल, तुमची भावना काय, आणि या चंद्रभागेला आल्यानंतर काय वाटतं? चंद्रभागेच्या तीराला संत मेळा दंग झाला. हा अभंग आम्ही ह्या चंद्रभागेत, जेव्हा आम्ही विठ्ठल मंदिर सावंतवाडीतलं, जे 300-350 पूर्वीची परंपरा ज्या मंदिराला आहे, त्या मंदिरातले भक्तगण तेव्हापासून, म्हणजे आमचे पंजोबा गोविंद नारायण बांदेकर हे वारकरी पंथ, आणि त्याच्या अगोदर कदाचित असेल, पण आम्हाला जी माहिती मिळाली आहे ती त्यांच्या आजोबांकडून, वडिलांकडून. आणि ह्या चंद्रभागेला आमच्या विठ्ठलाची पालखी भेटीसाठी येते ह्या विठ्ठल मंदिरात. आणि इकडे आल्यानंतर ही पौर्णिमेला घडते. आषाढी पौर्णिमा आणि कार्तिक पौर्णिमा ह्या 2 पौर्णिमेत भक्तगण आनंदात वाजत गाजत ती पालखी विठ्ठल मंदिरात घेऊन येतात. आणि तिकडनं आल्यानंतर इकडे अभंग म्हटला जातो, आरती केली जाते आणि मंगलाष्टका म्हणतात. भटजी, मोठ्या संख्येने भाविक उपस्थित असतात इकडे. आणि जरूर पंढरपुरातच गेलेलो आहे असं वातावरण इकडे निर्माण होतं. हे जे वातावरण जे सगळं आहे ते त्यावेळी म्हणा किंवा आता म्हणा, इकडे स्पर्श झाल्यानंतर आम्ही जरूर चंद्रभागेतच उतरलो आहे आणि स्नान करतोय असा भास होतो इथे. ही आमच्या पूर्वजांची पुण्याई आहे. अशीच सेवा आमच्याकडून पांडुरंगाने करून घ्यावी वारंवार, ही पांडुरंगाचरणी प्रार्थना. नक्कीच हीच आमची चंद्रभागा. या चंद्रभागेच्या काठावर भटवाडी येथे ही चंद्रभागा आहे. आणि जे विठ्ठलाचे भक्त आहेत, विठ्ठलाचे सेवक आहेत, आषाढी कार्तिकी एकादशीनंतर जो सप्ताह होतो आणि त्यानंतर पौर्णिमेला, बरोबर ना, पौर्णिमेच्या दिवशी या चंद्रभागेच्या काठावर हे सगळे विठ्ठलाचे भक्त येतात आणि जे स्नान आहे ते या ठिकाणी करतात. सप्ताहाच्या सांगतेनंतर हे स्नान खऱ्या अर्थाने इथे केलं जातं. भटवाडीतल्या याच चंद्रभागेच्या शेजारी विठ्ठल मंदिर, शेजारी म्हणण्यापेक्षा अगदी समोरच आहे. आणि या मंदिराला सुद्धा अगदी मोठा इतिहास आहे. सावंतवाडी संस्थांच्या किंवा सावंतवाडी शहराच्या स्थापनेनंतर निर्माण केलेलं हे एक विठ्ठल मंदिर आहे. आणि या विठ्ठल मंदिराच्या शेजारी एक दत्त मंदिर सुद्धा आहे. परमपूज्य परिराजकाचार्य टेंबे स्वामी महाराज हे स्वतः या इथे आले होते, या मंदिरामध्ये ते आले होते. त्यामुळे असा एक मोठा वारसा, मोठी परंपरा इथे आहे. अळवणी भटजी, ज्यांचं शेजारीच घर आहे, त्यांचाही मोठा सहभाग या विठ्ठल मंदिराच्या निर्मितीसाठी होता. याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. चंद्रभागेच्या तीरी विठेवर उभा असणारा पांडुरंग हा याच विठ्ठल मंदिरात उभा आहे. विठ्ठल रखुमाईचं हे जवळजवळ 300-350 वर्ष परंपरा लाभलेलं ऐतिहासिक असंच मंदिर आहे. या मंदिरात जेव्हा आपण प्रवेश करतो त्यावेळी अगदी मी जसं मगाशी चंद्रभागेच्या तीरावर ज्या
परमपूज्य परिराजकाचार्य टेंबे स्वामी महाराजांचा उल्लेख केला, त्या टेंबे स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांची पण मूर्ती आपल्याला इथे दिसून येते. समोर सावंतवाडीतल्या भटवाडीमध्ये असणारं हे विठ्ठल मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळतं. आषाढी एकादशी निमित्त, कार्तिकी एकादशी निमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात. भजन, आरती, सप्ताह अशा पद्धतीचे कार्यक्रम होत असतात. आणि जे सावंतवाडीचं प्रति पंढरपूर आहे, तिथे सप्ताह झाल्यानंतर तिथले सगळे वारकरी या ठिकाणी येतात. या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावर स्नान करतात आणि याच विठ्ठल रखुमाईच्या समोर नतमस्तक होऊन संपूर्ण सप्ताह असतो त्याचा सोहळा पार पडतो. आपल्यासोबत या विठ्ठल मंदिराची माहिती देण्यासाठी नंदूजी अळवणी आहेत. या विठ्ठल मंदिराचं विशेष म्हणजे राजघराण्याबरोबरच इथले अळवणी भटजी यांचा सुद्धा खूप मोठा वाटा या मंदिराच्या स्थापनेसाठी, या मंदिराच्या पूजा अर्चा करण्यासाठी पण तेवढाच आहे. आपण समोर बघत असाल तर पांडुरंगाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, शेजारीच रखुमाई आपल्याला पाहायला मिळते. असं हे मंदिर भटवाडीतल्या लोकांचं, सावंतवाडीतल्याही लोकांचं श्रद्धास्थान आहे. आणि या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत नंदूजी अळवणी आहेत. ते आपल्याला या मंदिराबद्दल माहिती देणार आहेत. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अळवणी कुटुंबियांमधलेच हे त्यांचे वारसदार आहेत, ज्या अळवणी कुटुंबियानं या मंदिराच्या स्थापनेसाठी प्रयत्न केले. काय सांगाल, खूप मोठा इतिहास तुमच्याही कुटुंबाला आहे, त्याचबरोबर या विठ्ठल मंदिराला पण आहे. आणि समोरच चंद्रभागा आहे सावंतवाडीकरांची, आणि त्यासमोर असणारं हे विठ्ठल मंदिर आहे. काय नेमका इतिहास आहे या मंदिराचा आणि कधी या मंदिराची स्थापना झाली, तुम्हाला काय माहिती आहे? सरासरी 3-3.5 वर्षापूर्वी माझे पंजोबा किंवा आजोबा कोणतरी राजवाड्यामध्ये राजेंद्र तिथे म्हणून तिकडे होते, त्यांची कुर्ती होती. तर जे त्यावेळचे 3रे का 4थे खेम सावंत होते, ते विठ्ठल भक्त होते. त्यांना राज्यकारभार सोडून पंढरपूरला वारंवार दर्शनासाठी जावं लागत होतं. मग त्यांनी काय केलं की पंढरपूरला जाऊन विठ्ठल मंदिरामध्ये विठोबाकडे जाऊन तिकडे प्रसाद लावला आणि त्यांनी माझ्या स्थानाची ती स्थापना करतो असं करून त्यांनी विठ्ठल मंदिरची त्यावेळी स्थापना केली. त्याच्या बाजूला त्यांनी चंद्रभागा तळी आहे, चंद्रभागा तळी आणि विठ्ठल मंदिर सरासरी कसं ते प्रति पंढरपूर कसं ते निर्माण केलं. त्या काळामध्ये राजेसाहेब जवळजवळ बापूसाहेब महाराजांपर्यंत राजेसाहेब त्यांना घोड्यावर इकडे दर्शनासाठी नेहमी विठ्ठल मंदिरमध्ये. पूर्वीच्या काळी या विठ्ठल मंदिरमध्ये भरपूर कार्यक्रम होत असत, पण मधल्या काळामध्ये जरा ते कार्यक्रम डिम झाले, कमी झाले. आम्ही फक्त काय करतो, पूर्वीच्या काळी काय कार्यक्रम होत नाहीत म्हणून आमच्या ब्राह्मण कुटुंबियांनी त्यावेळी सरासरी तरी 2-2.5 वर्षापूर्वी की दर एकादशीला जागर करायचं ठरवलं. प्रत्येकाने यजमान होताना प्रत्येकाने वर्षातून एकादशी घ्यायची. त्या पण तो जागराविषयी तो सुरू आहे. दर एकादशीला जो यजमान असतो तो इथे ब्राह्मणांचा इथे येतो, इथे बसतो. म्हणजे पुराण वाचन होतं, आरती मंत्रपुष्प वगैरे होतं. मग ते ब्राह्मणाकडनं मग सगळ्यांचे जे कोणी उपस्थित असतात त्यांना ब्राह्मण प्रसाद आणि त्याचं दक्षिणा वगैरे काही दिली जाते. असं करतो. या विठ्ठल मंदिराच्या शेजारी अगदी दत्त मंदिर सुद्धा आहे आणि टेंबे स्वामींच्या पादुका सुद्धा आहेत. टेंबे स्वामी पण या ठिकाणी येऊन गेले. दत्त मंदिराची स्थापना सुद्धा इथे झालेली ऐतिवाद आहे. अगदी टेंबे स्वामींच्या पादुका सुद्धा आम्हाला इथे पाहायला मिळतात. अगदी रुमराचं झाड आहे आणि त्याच खाली या पादुका आहे. तर नेमका हा इतिहास काय? टेंबे स्वामी विठ्ठल मंदिर इथे असताना आले होते आणि दत्त मंदिर नेमकं जे इथे दिसतंय ते कसं स्थापन झालं? तर माझे आजोबा आणि पंजोबांकडे टेंबे स्वामींनी मी धर्मशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र यावर चर्चा करण्यात येऊन बसत. कारण त्यावर तिथे खूप विद्वान असल्यामुळे, सगळीकडे ख्याती असल्यामुळे, तर इकडे मारुती मंदिर स्थापन करण्याची ते त्यांची हे चालू होतं. तर ते स्वामी महाराजांनी आम्हाला असं सांगितलं आमच्या पंजोबांना की ते दत्त मंदिरच झालं पाहिजे. तो गाणगापुरातून दत्त मूर्ती घेणं म्हणजे गाणगापूर त्यावेळी लातुरात सार्वजनिक गाणगापूर दत्त मंदिर आमची मूर्ती आम्ही तिथे स्थापन केली. आणि 6 जानेवारी 1889 पौषध पंचमी ह्या दिवशी श्री क्षेत्र माणगाव आणि कोकण सोडून जाताना या औदुंबाच्या चळवळीत त्यांनी या पादुका स्थापन करायला सांगितलं. ही माझी आठवण, माझे परत येणे होणार नाही. मग त्यांनी 24 वर्ष भारत भ्रमंती केली. 1914ला गौडेश्वर समाधी घेतली, पण ते परत कोकणामध्ये आले नाही. थोडक्यात कसं माणगाव आणि श्री क्षेत्र माणगाव आणि कोकण सोडून जाताना ते पादुका ठेवून गेला आपली आठवण म्हणून स्वतःच्या हातानं. असं नक्कीच समोर आपण विठ्ठल मंदिर पाहतो आणि या विठ्ठल मंदिराच्या शेजारी दत्त मंदिर सुद्धा आपल्याला दिसतंय. त्या दत्त मंदिरात सुद्धा आपण आता जातोय, कारण अळवणी भटजींनी ज्या दत्त मूर्तीचा उल्लेख केला, जी थेट
गाणगापूरवरनं मूर्ती आणली, दत्तमूर्ती या ठिकाणी आणून स्थापन केली, त्या दत्त मंदिरात आपण प्रवेश करतोय. आणि सावंतवाडीतलं भारतातलं पहिलं दत्त मंदिर आहे, माणगाव 2 नंबर. तर ते 1880च्या दरम्यान हे दत्त मंदिर स्थापन झालं. 1882 माणगाव आणि 1884 ते एक मोठं दत्त मंदिर त्याच्याबरोबर. जसं भटजींनी म्हटलं की भारतातलं हे पहिलं दत्त मंदिर आहे, माणगाव पुण्यभूमी, आणि एकमुखी दत्त मंदिर जे सावंतवाडीतच आपल्याला पाहायला मिळतं, ते सुद्धा आमच्या सावंतवाडीत सबनीसवाड्यात आपल्याला पाहायला मिळतं. आपण समोर पाहतोय तर हीच ती दत्ताची मूर्ती आपल्याला इथे दिसते, जी थेट गाणगापूरमधनं एम.ए. स्वामी महाराजांनी या ठिकाणी आणली होती आणि त्यावेळी स्थापन केली होती. अशी 2 जागृत मंदिरं आपल्याला इथे पाहायला मिळतात, ज्याला खूप मोठा इतिहास आहे. विठ्ठल मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, असा जाज्वल्य इतिहास, आध्यात्मिक धार्मिक परंपरा असलेल्या सावंतवाडी शहरात पाहायला मिळतो, जी चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. त्या चंद्रभागेच्या तीरावरच ही 2 मंदिरं आहेत. त्यामुळे चंद्रभागेच्या तीरी उभा विठेवरी असा पांडुरंग आणि स्वतः दत्त महाराजांचं मंदिर या ठिकाणी असल्यामुळे सावंतवाडीकरांसाठी ही दोन्हीही श्रद्धास्थान आहेत. अगदी प्रत्येक वारी इथले जे भक्त आहेत ते या ठिकाणी येतात आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी करतात. त्यामुळे सावंतवाडीतलं आणखीन एक असं हे विठ्ठल मंदिर आहे जे इथल्या विठ्ठल भक्तांसाठी श्रद्धास्थान असलेलं पाहायला मिळतं.